नमस्कार। आपल्याकडे कांद्याचा तुटवडा झाला की हमखास आपल्या पॉलिसी मेकर्सचा एक आवडता त्याच्यात सोल्युशनचा टॉपिक येतो, तो आहे आयात करायचा। तर मित्रांनो, मागच्या वर्षी आयातीची वस्तुस्थिती काय होती आपल्याला माहिती आहे की आयातीतला जो काही 50,000 टन कांदा आयात झालेला होता त्याच्यातला मोस्टली कांदा हा पोर्टवरच सडला होता। कारण त्या कांद्याच्या ज्या कन्सेनमेंट खेप आल्या त्यावेळेला त्या कांद्याच्या बाजारभावापेक्षा डोमेस्टिक बाजारभाव स्वस्त होते, त्यामुळे राज्यांनी एमटीडीसी नावाची सरकारी कंपनी आहे जिने तो आयात केला, तर त्या कंपनीकडनं राज्यांनी कांदा घ्यायला नकार दिला। आणि अशी बातमी आहे की नाफेडने तो खत कंपन्यांना तो विकला अक्षरशः 1 रुपये रेटने। तर पूर्णपणे फियास्को झाला मागच्या वर्षी आयात केलेल्या कांद्याचा। म्हणजे आपल्या पॉलिसी मेकर्सना कमोडिटीचं जे नॉलेज आहे, कमोडिटी जे प्राईस फ्लक्च्युएशन किंवा अरायव्हल याचं, तर ते किती तोकडा आहे याच्यातनं लक्षात येतं की आयात केव्हा केला की ज्या वेळेला आपल्याकडे लेट खरीपाचा सप्लाय हा वाढणार होता त्यावेळेला त्या आयातीच्या कन्सेनमेंट आल्या, म्हणजे तिथं पूर्ण फियास्को झाला। आणि पहिल्या टप्प्यात जो आयात केला होता आधी मागच्या वर्षी, तर आपल्याला हे माहिती आहे की 4 निकष आहेत। की एक म्हणजे कांद्याचा आयातित कांद्याविषयी सांगतोय मी की त्याचे 4 निकष आहे की ज्याच्यात तो त्या कसोट्यांवर फेल जातो। तर त्यामध्ये प्रामुख्याने कांद्याचा जो रंग, आकार, चव आणि वास ह्या चारही कसोट्यांवर आपला ग्राहक एकदा तो कांदा खातो तर दुसऱ्यांदा जात नाही बाजारात। म्हणजे आझादपूर मंडीमध्ये अशा प्रतिक्रिया आहेत ग्राहकांची की एकदा नेला ग्राहकांनी पण दुसऱ्या वेळेला त्याला कोणी, कारण आपल्या कांद्याची जी काही एक खासियत आहे आणि ज्याचं जे जिओग्राफिकल इंडिकेशन मध्ये सुद्धा या गोष्टी आल्या आहेत की तर ती त्याच्यात नसणार आहे हे स्वाभाविक आहे। म्हणजे एक तिखटपणा आहे आणि आपल्याकडे ज्या आहार शैलीमध्ये ज्या पद्धतीचा एक क्वालिटी लागते ती क्वालिटी आयातित कांद्यामध्ये नाहीये, त्यामुळे आयातित कांदा भारतीय कांद्याची कधीच स्पर्धा करू शकत नाही। आणि फारफार तर आयातित केलेला कांदा काय की होरेका सेगमेंट जे आहे की ज्याच्यामध्ये हॉटेल्स आणि रेस्टॉरंट मध्ये फारफार तर तो तिथे जातो आणि त्याचेही लँडेड कॉस्ट, त्याच्यातले एक महत्वाचा मुद्दा असा असतो की भारतात जर किमती वाढल्या तर जगभरामध्ये कांद्याच्या किमती वाढतात, खास करून आशियाई जे लोक आहेत आपले म्हणजे गल्फ कंट्रीज मध्ये ज्यांचं खानपान बऱ्यापैकी भारतीय खानपानाशी मॅच करतं, मसाले आणि या एकूणच पॉईंट ऑफ व्ह्यूने सार्क कंट्रीज असतील आणि आपल्या सार्क कंट्रीज मधलेच स्थलांतरित जे लोक आहेत गल्फ कंट्रीज मध्ये ते आपलाच कांदा खाणार आहेत, त्यामुळे आपल्या कांद्याचे रेट वाढल्यावर गल्फ कंट्रीज मध्ये इजिप्त, टर्की, इराण इथल्या कांद्याला किंवा पाकिस्तान, चीनच्या कांद्याला डिमांड वाढते, त्यामुळे त्यांचेही भाव वाढतात। तर थोडक्यात काय की भारतीय कांदा म्हणजे एक 3 प्रकारचे कांदे आहेत, एक चायनीज कांदा आहे कॅटेगरी कांद्याच्या ग्लोबल मार्केटमध्ये, ती वेगळी थोडस युरोपीय कांद्याशी तो मॅच होतो, युरोपीय कांदा नेदरलँडचा हा खास करून सॅलेडला लागतो, त्यामुळे त्याची आपली स्पर्धा होण्याचं काही कारण नाही। आणि भारतीय उपखंडात जो कांदा पिकतो भारतात खास करून, तर त्या कांद्याची कॅटेगरी ही वेगळी आहे आणि त्या कॅटेगरीमध्ये आपला जो वाटा आहे खरं म्हणजे एक्सपोर्ट मधला तो 70% आहे, त्यामुळे आपला एक्सपोर्ट बंद होतो आणि आपण इम्पोर्टर होतो त्यावेळेला त्या कॅटेगरीचेच डिमांड किंवा रेट्स प्रचंड वाढतात। आणि स्वाभाविकपणे त्याच्यातनं सांगण्याचा मुद्दा हा आहे की आयातित कांदा आपल्या डोमेस्टिक कांद्यापेक्षा फारफार तर कितीने स्वस्त असेल 10 रुपयांनी 15 रुपयांनी, तर तेवढ्यासाठी ग्राहक 10-15 रुपयांसाठी एवढा खराब कांदा कशाला कोण खाणार आहे, त्यामुळे इन प्रिन्सिपल आयात ही आपल्याकडे कधीही सक्सेस न होणारी गोष्ट आहे। 1000 टन कांदा सडून जातो अक्षरशः। आणि मग गव्हर्नमेंट का करतो आयात, आणि याच्यात 2 गोष्टी असतात। एक म्हणजे कांद्याच्या मार्केटमध्ये कुठल्याही कमोडिटीच्या मार्केटमध्ये मार्केटचं एक सेंटिमेंट असतं तेजीचं, ते मॉडल ज्याला आपण म्हणतो, ते जर डाऊन करायचं असेल तर असे निर्णय घेतले जातात आणि नेमका त्यांनी तसा निर्णय घेऊन डाऊन करण्याचा प्रयत्न केला, दाबण्याचा प्रयत्न केला किमतींना, आणि अनफॉर्च्युनेटली शेतकऱ्यांच्या बाबतीत हे होते। आणि दुसरं डॅमेज कंट्रोल, म्हणजे कसं असतं की कांद्याचे भाव वाढले का सरकारच्या अपयशाची चर्चा सुरू होते, एकूणच फूड इन्फ्लेशनची चर्चा ट्रिगर करण्यामध्ये किंवा एकूणच महागाईची चर्चा, बघा आपली महागाईचा जो दर आहे तो आता फूड इन्फ्लेशन 7.something आहे, म्हणजे त्याने जो काही अपेक्षित बेंचमार्क होता त्याच्यावर केलेले महागाई
मग ती चर्चा सुरू करायला कारण सगळ्यात चांगलं अशोपी कम्युनिटी की मीडियामध्ये त्याची चर्चा होते. मग चार पाच प्रकारचे लोक हल्ले करतात, एक तर विरोधी पक्ष हल्ले करतात, त्याच्यानंतर मीडियामध्ये खूप लोक आहेत की जे याच्यावर हल्ला उल्ला करतात. तर मग यांना काय उत्तर द्यायचं प्रेस कॉन्फरन्स मध्ये? आता पियुष गोयल साहेब आहेत, ते एकीकडे म्हणतात की आम्ही शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढीसाठी प्रतिबद्ध आहोत आणि केलं काय तर कांदा इम्पोर्ट केला आणि एक्सपोर्ट बॅन केला हे ते सांगतात. तर मला असं म्हणायचंय की डॅमेज कंट्रोल, म्हणजे डॅमेज कंट्रोल करायला, मीडियाचं हे बंद करायला, पॉलिटिकल नॅरेटिव्ह जे काही सेट होतं गव्हर्नमेंटच्या विरोधात त्याच्यावर उपाय म्हणून विरोधी पक्षांना उत्तर द्यायला संसदेत किंवा राज्यांच्या विधानसभांमध्ये, तर ते डॅमेज कंट्रोल म्हणून त्याचं एक महत्व आहे. परंतु याच्यामध्ये एक गोष्ट होती की आपण लॉंग टर्म मध्ये आपल्या शेतकऱ्यांचं एक प्रकारचं याच्यात मॉरल डाऊन होतो आणि सरकारवरचा एक विश्वास उडतो आणि आपल्याकडे आयात करण्यामध्ये काय काय गमती जमती होतात. अलीकडेच आपल्याला माहिती आहे की पाकिस्तान म्हणजे आपल्या गव्हर्नमेंटने 1,00,000 टन कांदा अफगाणिस्तान मधनं इम्पोर्ट करणार अशी एक बातमी एका बिझनेस चॅनलने दिली. त्याच्यात अधिकृत गव्हर्नमेंटचं अजून नोटिफिकेशन नाही आहे आणि ते म्हटले की 4,000 टन कांदा आम्ही डेली इम्पोर्ट करणार. मित्रांनो, याच्यात अफगाणिस्तानचा स्पेसिफिक उल्लेख झाला म्हणून सांगतो, अफगाणिस्तानचं जे काही वर्षाचं उत्पादन आहे ते 2 ते 2.5 लाख टन 2.5 लाख टन एवढं आहे. आणि सीझनल जर पाहिलं तर आत्ता 1,00,000 टन अफगाणिस्तानमधनं, म्हणजे त्यांच्या सीझनमध्ये सुद्धा एवढं उत्पादन होत नसेल आत्ता, तेवढी आयात अफगाणिस्तानमधनं आपण कशी काय प्रॅक्टिकली करणार आहोत. आणि 4,000 टन डेली म्हटले ते, याच्यात पण त्यांचा गव्हर्नमेंटचा बघा, म्हणजे गव्हर्नमेंट कसं विचार करते, 4,000 टन म्हणजे आपले जे 4 मेट्रो सिटीज आहेत मुंबई, कोलकाता, दिल्ली आणि चेन्नई, ह्या मेट्रो सिटीज मध्ये फक्त डॅमेज कंट्रोलसाठी त्यांना 4,000 टन रोजचा इम्पोर्ट करायचा आहे. म्हणजे प्राइस वर चेक राहील किंवा सांगायला तरी की आम्ही इम्पोर्ट करून ह्या, कारण महानगरांमध्ये महागाईची चर्चा ही महानगरांमध्ये आणि त्या महानगरांमधले मीडिया हाऊस, पॉलिसी मेकर्स, एनजीओ असे खूप इंटेलेक्च्युअल आहेत याच्यावर महागाईवर बोलणारे. तर ह्या लोकांचा आवाज बंद करण्यासाठी महानगरांमध्ये तरी आम्ही आता एवढा कोलकात्यात आला, एवढा इकडे आला, आताच त्यांनी सांगितले की 50,000 टन आतापर्यंत आपलं इम्पोर्ट केलेलं आहे आपण आणि अजून पाईपलाईन मध्ये 43,000 टन इम्पोर्ट करणार आहोत. म्हणून शेवटी मी याचा असा करेल की इम्पोर्टची जी काही क्वांटिटी आहे तर क्वांटिटी वाईजच आपण इम्पोर्ट हा निग्लिजिबल आहे, म्हणजे त्याच्याकडे शेतकऱ्यांनी दुर्लक्ष करायला पाहिजे. आणि हे सगळं सांगण्याचा मुद्दा असा आहे की इम्पोर्टच्या बातमी ऐकून घाबरून जाऊन विक्री करू नये हा या व्हिडिओचा सार आहे. कारण इम्पोर्ट आता समजा गव्हर्नमेंट 1,00,000 टन इम्पोर्ट करणार असं म्हटलंय, रोज 4,000 टन तोही एका दिवसात येणार नाही आहे, हा समजा 1,00,000 टन असं इम्पोर्ट म्हटलं तर 1,00,000 टन म्हणजे भारताच्या सबंध भारताची 2 दिवसाची गरज म्हणजे 1,00,000 टन. खरं तर 60,000 टन एवढी आपली गरज आहे. आता प्रायसेस वाढल्यामुळे थोडस डिमांड कमी होते, त्यामुळे थोडस आपण गरज पण थोडी कमी होते, वरच्या प्रायसेसला मागणी कमी असते. तर मोठा मोठा माझा सांगण्याचा मुद्दा असा आहे की इम्पोर्टचं आकारमान इतकं निग्लिजिबल आहे की ज्याच्याकडे आपण दुर्लक्ष करावं. जसं मी तुम्हाला म्हटलं की एकूण इम्पोर्ट हा आपल्या सबंध वर्षाच्या वर्षाची आपल्या रोजची गरज 60,000 टन जर असेल, गव्हर्नमेंट जर पुढच्या 3 महिन्यात 1,00,000 टन किंवा 1.5 लाख टन आणणार असेल तर त्याचं निग्लिजन्स, त्याच्याकडे त्याचं सिग्निफिकन्स किंवा त्याचं महत्व अतिशय कमी आहे आणि त्याच्याकडे दुर्लक्ष करावं आणि त्याच्यामुळे डोमेस्टिक मार्केटला काही फारसा काही प्रभाव पडत नाही. आणि मग अशी म्हटल्याप्रमाणे हे सेंटिमेंटल आणि डॅमेज कंट्रोलसाठी असतात. तर आपण पॅनिक सेलिंग घाबरून जाऊन गव्हर्नमेंट इम्पोर्ट करणार म्हणून पॅनिक सेलिंग करू नये. माल आपला विकत राहावा टप्प्याटप्प्याने, आपल्या मालाची किपिंग क्वालिटी किती आहे. अफगाणिस्तानवरनं जो कांदा येणार होता भारतासाठी त्यातली अडचण अशी आहे की तो बायरोड येतो आणि अटारी वाघा बॉर्डर थ्रू भारतात येतो. तर अफगाणिस्तान आणि पाकिस्तान यांचे काही द्विपक्षीय करार आहेत भारताला माल पोच करण्यासंदर्भातले. तर पाकिस्तानच्या यंत्रणांनी, अथॉरिटीजनी अफगाणिस्तानचा कांदा हा अडवला किंवा त्याला भारतात येण्यासंदर्भातली त्यांच्या ज्या काही ट्रका होत्या त्या ट्रकांना जी मंजुरी लागते भारतात येण्यासाठी, तर त्या प्रक्रियेमध्ये खूप दिरंगाई केली आणि त्या दिरंगाईमुळे अफगाणिस्तानचा जो ऑनरोड माल होता त्यातला 70% माल सडला, अशा प्रकारचे रिपोर्ट्स आलेले आहेत. आणि म्हणजे यातनं एक कळतंय आपल्याला की आंतरराष्ट्रीय
संबंध किंवा आंतरराष्ट्रीय राजकारण कसं याच्यात प्ले करतो, तर पाकिस्तानने तो माल बऱ्यापैकी अडून धरण्याचं काम केलेलं आहे अफगाणिस्तानचा. आणि ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे इम्पोर्ट जेव्हा आपण म्हणतो तेव्हा त्याच्यात खूप प्रॅक्टिकल ज्या काही अडचणी असतात तर त्या अशा आपल्याला दिसतात, हे या व्हिडिओमधनं सांगण्याचा आपल्याला प्रयत्न होता. थँक्यू. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता, ज्याच्यावर आपण अधिक माहिती घेऊन नंतर पुढच्या टप्प्यावर तुम्हाला उत्तर देता येईल.